बाप्पा आले. 10 दिवस मस्त प्रसन्न असं वातावरण होतं आणि बाप्पा काल गेलेले आहेत आपल्या गावाला परत. आणि पुन्हा एकदा आपलं गाव वाडी शांत आणि सुन्न झालेलं आहे. सगळे साखरमानी गेलेल्यात शहरात आणि परत एकदा आपली वाडी शांत झालेली आहे. सगळी आपली गावची माणसं आपल्या कामात असणार आता. आणि थोड्याच वेळात आता भात कापणी चालू होईल, तर सगळे आपापल्या कामात असणार. आता शिमग्याशिवाय बघायला नको. वाडी शांत एकदम. कुठेच कसलाच आवाज नाही. ते म्हणे आपल्या कर्मभूमीकडे परत निघालेत. संजू आपला मुंबईला निघालाय. सगळे घर खाली झाले, वाडी खाली झाली. कसलाच आवाज नाही, एकदम शांत. आणि ह्या वर्षातली गावात नदीवर शेवटची आंघोळ. आता पुढच्या वर्षी येऊ तेव्हा नदीत आंघोळ करू. संगमेश्वर आलो, मोरेर उतरलो. कारण आपल्या नदीत 2-3 महिने चांगलं पाणी असतं, नंतर पाणी कमी होतं. तेव्हा आता पाणी भरपूर आहे, तेव्हा पोरं मजा करतात गणपतीत पोहण्यात. ठेव तुझ्या. चला गेलो अंघोळ करा.
आणि आज आहे आपली गावची शेवटची संध्याकाळ. उद्या आपण जाणार गावी, सॉरी मुंबईला जाणार उद्या. काही वेळाने आपण आहो मंदिरात आणि किरणच्या गाडीचं कापड लावायचं काम चालू आहे. पोरं कापड लावतात.